नमस्कार भावांनो, मी राज आपल्या राशीने स्वागत करतो लेखा आणि इंटरेस्टिंग म्हणून भावांनो. आपला आजचा व्हिडिओ आषाढी एकादशीवरती केलेला आहे आणि तुम्हाला मी पोल टाकलं बघू शकता. तर तुम्ही ना आषाढी एकादशीवर करू म्हणून असं सांगलं तुम्ही. आपण आज आषाढी एकादशीवरती व्हिडिओ आणला आहे, तर नक्की एंड बंद बघा आणि नव्या आल्याचं चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि आपलं इंस्टाग्राम असेल इंस्टाग्रामसुद्धा फॉलो करा आणि टेलिग्राम पण फॉलो करा. आणि एक सांगा, जर आपला आजचा मटेरियलला पासवर्ड आहे भावांनो, तर पासवर्ड मी बोलून दाखवणार कुठे पण, तर नक्की एंड बंद बघा आणि पूर्ण बघा भावांनो आणि कमेंट नक्की करा. कमेंट केलं की तुमचं नावसुद्धा व्हिडिओमध्ये येतं. तर चला आपला आजचा व्हिडिओ सुरू करूया आपण. म्युझिक भाई मजा आया. ओके, तर काय बघा, आपल्या हे बीट्सना ओपन करून घ्यायचे. तर खाली बघा दाबायचे, आधी सगळे फोटो आहे, हा इमेज ॲड करून घ्यायचा आधी. इथं सगळं मटेरियलला पासवर्ड आहे, तर तुम्ही पूर्ण एंडपर्यंत बघा. ओके, तर सगळं ॲड करून घ्यायचं बघा. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर तुम्हाला इथं एक PNG देईन. ही PNG इथं ॲड करून घ्यायची चांगल्या प्रकारे. तर मी करतो बघा, अशीच करायची PNG ॲड तुम्ही ने. खालचं थोडं झूम करून घ्यायचं आणि मध्ये सेंटरला ॲड करून द्यायचं तुम्ही. ओके, ॲड केल्यानंतर बघा, तर शेवटपर्यंत जे लाल आहे डॅश तिथपर्यंत चांगल्या प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आणि ते वरचं ॲरो दाबून शेवटपर्यंत आणून द्यायचं ते ॲरोपर्यंत याला. ओके, तर बघा आता सगळे फोटो ॲड करून घ्यायचे. तर बघा मी एक एक फोटो ॲड करून घेतो चांगल्या प्रकारे. तर भावानं सगळे फोटो ॲड करून घेतले मी आता. तर बघा तुम्ही हे सगळे लास्ट फोटो हे जो PNG आहे ते PNG ॲड करून घ्यायचे तुम्ही इथे. हे सगळं पण मटेरियलमध्ये मिळून जाणार तुम्हाला सगळं. ओके, तर बघा हे सगळं लाईटवरून स्क्रीन करून टाकायचं. केल्यानंतर बघा हे सगळं शेवपर्यंत स्क्रोल करून घ्यायचं तुम्ही ने. स्क्रोल केल्यानंतर बघा बॅक जायचं परत शेवपर्यंत आणि माझा लोगो असेल तो इथं हा आपला लोगो म्हणतो आषाढी एखादी PNG असेल तो PNG तर ॲड करून द्यायचा. आधीचाच PNG ॲड करायचा आणि याला खालून थोडंसं आडवं करून द्यायचं छोटं करून आणि एकदम शेवटचं ऑप्शन दिसतंय भावांना ते दाबायचं. शेवटपर्यंत स्क्रोल करून घ्यायचं तुम्ही ने. स्क्रोल केल्यानंतर बघा ते शेवटचं ऑप्शन दाबायचं एकदम थोडंसं आडवं करून द्यायचं याला अशा प्रकारे की जेणेकरून ते एकदम ॲट्रॅक्टिव्ह दिसतं भावांना म्हणून. तर बघा अशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचं ते आणि परत तर माझा लोगो येईल. आता तुम्हाला इथं तुमचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर माझा लोगो मी इथं ॲड करून घेतो. तर बघा माझा लोगो आहे भावना लाईटवरून स्क्रीन करून टाकायचा आधी आणि सेंट्रल तुम्हाला जिथं आवडेल तिथं तुम्ही तिथं ॲड करू शकता. तुम्हाला मी खालीच ठेवतो माझा लोगो आणि त्याला थोडंसं छोटं करून घ्यायचं, जास्त मोठं नाही ठेवायचं आपल्या लोगोला. ओके, तर केल्यानंतर बघा तर थोडं सेंटरला ठेवायचं खाली आणि त्याला थोडं फेड करायचं जेणेकरून आपला व्हिडिओ कोणी कॉपी नाही करू शकत म्हणून. ओके, तर बॅक करायचं आणि जे इफेक्ट देईल तुम्हाला ती पण पासवर्ड प्रोटेक्ट असणार आहे. तर तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आपला आजचा व्हिडिओ. ओके, तर बघा आधीची जी शेक इफेक्ट आहे ते कॉपी करून घ्यायची तुम्ही. कॉपी केल्यानंतर बघा तर आषाढी एकादशीचं दाबायचं. दाबल्यानंतर खाली इफेक्ट जाऊन पेस्ट इफेक्ट करून टाकायचं. ओके, तर केल्यानंतर बघा किती हळू येतो एकदम परत येतं बघा ते. ओके, तर आल्यानंतर बघा परत बॅक जायचं. बॅक गेल्यानंतर ते फर्स्ट फोटो असणार आहे तो फोटोला कॉपी करून घ्यायचं त्या इफेक्टला. ओके, तर बघा कॉपी करून घ्यायचं परत बॅक जायचं आणि आधीची बीट मार्क ओपन करून घ्यायची आपण. ओपन केल्यानंतर बघा ते थोडं लोड होतं आहे. आधी नंतर जे आधीचे 2 फोटोला लावायचं भावना इफेक्ट, आधीचे 2 फोटोंना फक्त. नंतर तिसरा फोटो सोडून द्यायचा. नंतर परत हे बघा हा सेकंड फोटो आहे तर मी तिसरा फोटो सोडतो आहे. नंतर चौथा परत पकडायचा. आधीचे 2 घ्यायचे नंतर तिसरा सोडायचं, आधी 2 सोडायचे नंतर तिसरा सोडायचं. ओके, तर ॲड करून घ्यायचं तुम्ही ने. ओके, तर आता मी सगळे ॲड करतो बघा लास्टचे सगळे ॲड करून घेतो मी. आता परत जायचं बॅक आणि ते आधीची शेक इफेक्ट ओपन करायची आणि लास्ट फोटोला कॉपी करून घ्यायचं सगळे इफेक्ट. परत बॅक जायचं तुम्ही ने. बॅक केल्यानंतर बघा आधीचं परत बीटमार्क ओपन करून घ्यायचं तुम्ही ने. ओपन केल्यानंतर बघा आणि जे आपण थर्ड फोटो होता आपला तिथे थर्ड फोटो सगळा इफेक्ट ॲड करून द्यायचे. जितके आपण फोटो सोडलेले आहे तिथे सगळ्या फोटोंना हा इफेक्ट ॲड करून द्यायचा. तर बघा मी ॲड करतो आहे, हे बघा याच्यात ॲड करून टाकायचा.
तर परत 2 सोडायचं आणि तिसऱ्या ॲड करून टाकायचा. सॉरी, पासवर्ड आहे भावना 789. हा पासवर्ड आहे आपला आजचा. थोडं झूम करून घ्यायचं, मी नाही थोडं मिनिमाइज केला म्हणून मला समजत नाही आहे. ओके, तर तुम्ही सगळे ॲड करून घ्यायचं. बघा मी सगळे ॲड केले आता. तर बघा इतकं छान झालं आहे ते. तर आता एक्सपोर्ट करायचा, खाली सिम्पली एक्सपोर्ट बटन दाबायचं. तर आजचा व्हिडिओ कसा लागला नक्की कॉमेंट करा भावांनो, नक्की सपोर्ट करा. कॉमेंट करा भावांनो, कॉमेंटने सांगा कोणता व्हिडिओ करायचा पुढचा. तो म्हणजे माझ्याकडनं भावांनो सर्वांना तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.